नमस्कार मित्रो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. बऱ्याच कालावधीनंतर तुमच्या समोर येत आहे मी. तुमचं स्वागत आहे सर्वप्रथम तर वैभव कश्यप विश्वकर्मा कन्स्ट्रक्शन ह्या चॅनलवरती. आणि तुम्हा सर्वांचे मनापासून आभार आहेत की तुम्ही आमच्या चॅनलला पसंती दिली आहे. पसंत करता आहात तुम्ही. नियर अबाउट 400 पास केलेले आहेत सबस्क्रायबर आपण. त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तुमच्या सर्वांच्या मदतीमुळेच हे आणि तुमच्या सर्वांना आवडलेत जे व्हिडिओ मी बनवतो, जे टॉपिक्स बनवतो ते तुम्हाला आवडलेत. त्यामुळं तुम्ही सबस्क्राईब करताय चॅनलला, त्याकरता मनापासून धन्यवाद. पुढेही मी असेच चांगले व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करतो आहे. थोडंसं कामामध्ये बिझी होतो, आणखीही कामाचा लोड आहेच माझ्याकडे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या 2 महिन्यामध्ये मला ह्या 2 महिन्यामध्ये भरपूर कॉल येऊन गेलेले आहेत जॉब संदर्भामध्ये. तुम्ही लोकांनी मला रिझ्युमेही पाठवलेले आहेत, मला मेलही केलेले आहेत की सर आम्हाला जॉब बघा, साईटवरचे जॉब बघा. सगळ्यात पहिल्यांदा तर मला एक सांगायचं, मी स्वतः प्रोफेसर आहे. तुम्हाला माहीत आहे मी लेक्चरर आहे पॉलिटेक्निक कॉलेजला. प्रोफेसर तर म्हणता येणार नाही आत्ताच. तुम्ही आत्ता ऑनलाईन क्लिअर झालेला आहात, ऑनलाईन तुमचे बॅचेस झालेले आहेत, ऑनलाईन एक्झाम झालेली आहे. तुमचं टेक्निकली किती साऊंड आहात तुम्ही हे तुम्ही स्वतःचं परीक्षण करा. आप लोग कितने टेक्निकली सही हो. If you have to go out as a civil engineer into the civil engineering environment, just let yourself know that how technically sound you are to get into the civil engineering field and represent yourself as a civil engineer. Okay? तो बहुत से बच्चे लोग कॉल करते हैं. मैंने बहुत से लोगों को सजेस्ट भी किया है कि इंस्टेड ऑफ गोइंग टू डू जॉब, जस्ट गेट योरसेल्फ क्लॅरिफाईड. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये एक विचार क्लिअर करा तुमचा, की तुम्हाला साईटला जॉब करायचं आहे, डेस्कला जॉब करायचं आहे की जस्ट सुपरवाईज करायचं आहे. ओके, हे महत्त्वाचं आहे. कारण तुमचा माइंडसेट क्लिअर होणं गरजेचं आहे. आणि जास्त करून मुलींचेच कॉल आलेले आहेत मला की सर आम्हाला जॉब हवा आहे आणि कुठला जॉब करायचा हे आम्हाला माहीत नाही आहे. अरे बाबा, तुम्हाला माहीत नाही तर तुम्ही जॉब कसा करणार आहात मला सांगा. तुम्हाला जर इंटरव्ह्यूने विचारलं की वाय डिड यू चूज दिस फील्ड, तुमच्याकडे उत्तर काय असणार आहे की सर मी कन्फ्यूज स्टेटमध्ये होते आणि मला काही कळलं नाही म्हणून मी हा जॉब चूज केला, असं सांगणार आहात का? नाही आहे ना. आय एम सॉरी. सगळ्यात आधी तुमचा माइंडसेट क्लिअर करा. तुम्हाला काय हवं आहे, काय नाही, तुम्ही जॉब कोणत्या क्षेत्रात करणार आहात ते पहिल्यांदा बघा. ते फार महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, मी सजेस्ट करतोच आहे नेहमी दरवेळेस की तुम्ही स्वतःला अपग्रेड करा. आता सॉफ्टवेअर भरपूर आलेले आहेत आपल्याकडे. पहिल्यांदा फक्त आपण ऑटोकॅडवरती काम करत होतो, 3D मॅक्सवरती होतो. आता रिवेट आहे, स्टॅड प्रो आहे, ईटॅप्स आहे, त्याला प्लगिन्स आलेले आहेत. रिवेटला रेंडरिंगसाठी व्हिरे आहे, लुमियन आहे, क्रिओ आहे, बाकीचे आहेत. आणि कटिया वगैरे आपण मेकला वापरतो. सो सिव्हिलच्या संदर्भातच मी सध्याला बोलतो आहे, सिव्हिलच्या संदर्भातच बोलतो आपण मग. आणि आजचा व्हिडिओ जस्ट एक इंट्रो देण्यासाठी आहे की आपण काय काय करणार आहोत. मी ऑटोकॅडचे क्लास सुरू करण्याचा विचार आहे माझ्या डोक्यामध्ये. आणि ॲज अ फॅकल्टी मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला जर क्लास कुठले हवे असतील, कारण की मी फक्त मराठी विद्यार्थ्यांकरताच हा मराठी भाषेमध्ये चॅनल काढलेला आहे. तुम्हालाही याची फार बऱ्यापैकी कल्पना आहे, त्याच्यामुळे तुम्ही पसंती दिलेली आहे चॅनलला. सबस्क्रायबर बेसही वाढवताय तुम्ही. पुन्हा एकदा धन्यवाद त्याकरता. मला तुमचे कमेंट्स येऊ द्या ह्या व्हिडिओच्या खाली. तुम्ही तुमच्याकडनं प्रतिक्रिया आल्याशिवाय मला काही करायचं काय नाही, हे मी क्लिअर होणार नाही आहे. लक्षात येतं आहे, आय होप लक्षात येतं मी काय म्हणतो ते. तुम्हाला डिप्लोमा रिलेटेड, पॉलिटेक्निक रिलेटेड किंवा डिग्री रिलेटेड कोणत्याही सब्जेक्टचे क्लासेस असू द्याल, तुम्हाला जर हवे असतील आपण ऑनलाईन देण्याचा नक्की प्रयत्न करू. जर लोकलचे भागातले असतील म्हणजे कराड, मी स्वतः कराडमध्ये आहे आत्ता, कराडच्या आजूबाजूचे जर कोणी बघत असतील, तुमचे जर कॉलेज सुरू झाले नसतील, तुम्हाला जर करायचे असतील क्लासेस, तुम्ही तसे सांगा, आपण कराडमध्ये अरेंजमेंट करू. तशी फीज वगैरे कशी असतील काही नाही, ते एकदम सर्वसामान्य आपण सगळ्यांना परवडेल अशीच फीज ठेवणार आहोत. फक्त तुमच्याकडनं प्रतिक्रिया येऊ देत मला की तुम्हाला घ्यायचे आहेत का. कन्सेप्च्युअल नॉलेज, तुम्हाला जर खरंखर टेक्निकली साऊंड व्हायचं असेल, टेक्निकल नॉलेज हवं असेल तरच मला सांगा की सर आम्हाला खरं शिकायचं आहे, तुम्ही ह्या सब्जेक्टचे क्लास घ्या. मी स्वतः साईटवर काम केलेलं आहे, माझ्या ओळखीचे आहेत भरपूर जण शिकवणारेही तसं आपण कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं देण्याचा प्रयत्न नक्कीच करूत आपण. मला फक्त ह्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये कळू द्याल तुमच्या प्रतिक्रिया की तुम्हाला काय हवं आहे नेमकं. त्या पद्धतीने आपण पुढे वाटचाल करूत मग. ओके, हा एक मुद्दा झाला. ह्या पलीकडे आणखी एक, ऑटोकॅड बेसिक्स. आपण भरपूर जण क्लास लावतो, प्रॅक्टिस अभावी सॉफ्टवेअरमध्ये आपण परफेक्ट होऊ शकत नाही.
त्याच्यामुळं तुम्ही स्वतः विचार करा आणि मला सांगा. तुम्हाला जर ऑनलाईन क्लासेस हवे असतील तर आपण एक 10 व्हिडिओचे वगैरे सिरीज करू. त्यामध्ये बेसिकपासून सुरू करू आपण. युनिट कसे सेट करायचे, स्क्रीन कशी सेट करायची, त्यानंतर प्लॅन कसे काढायचे, लाईन्स, कमांड्स, बाकीचे कोणते काही घ्यायचे असतात सेटिंग्स, ते कसे असतात, ते सगळं तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सेपरेट मी सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि त्यानंतर आपण एक 2-3 प्लॅन घेऊ, जसं की बंगलो झाला, रो हाऊस झाला, अपार्टमेंट झाली, नंतर आता पब्लिक बिल्डिंग पण आली. पब्लिक बिल्डिंग ही आपल्याला यावं लागते. हे खरं तर आपण इंजिनिअरिंग ग्राफिक्समध्ये शिकतो. जे डिग्रीला आहेत, जे बघतायत माझा व्हिडिओ, त्यांना माहीत असणार आहे. तुम्ही तसं सांगा. ऑटोकॅडची सिरीज ही आपण सुरू करू. तुम्हाला जर हवा असेल तरचा विषय आहे. तसंही मी एक 2 ते 3 आठवड्यात टाकणारच आहे व्हिडिओ. त्याच्यामध्ये मी इंट्रो वगैरे करणारच आहे. एक 7-8 मिनटाची व्हिडिओ करणार आहे मी ऑटोकॅडसाठी. वास्तूची सिरीज ही सुरू केलेली आहे मी, पण व्हिडिओ बनवायला मला वेळ भेटलेला नाही आहे स्वतःकडून, त्यामुळे ती सिरीज ही लांबणीवर पडलेली आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपल्या कराडमध्ये GIS स्पेशल किंवा GIS डाटा, जिओ इन्फॉर्मेशन, जे आपण शिकतो शक्यतो फायनल इयरला, नाहीतर ऑप्शन म्हणून आपल्याला असतं. तर GIS अँड रिमोट सेन्सिंग हे टॉपिक्स असतात आपल्याला. तर GIS आपल्या सेक्टरमध्ये खूप चांगली संधी आहे. गव्हर्मेंट जॉब्स असतात. GIS इंजिनियर विथ सिव्हिल इंजिनिअरिंग अँड एन्व्हायरमेंट इंजिनियर खूप कमी असतात. त्याच्यामुळं एन्व्हायरमेंट फील्डशी रिलेटेड स्टुडंट्स जरी असतील किंवा फॅकल्टी जर मला बघत असतील तर तुम्हीही तुमच्या स्टुडंट्सला सांगू शकता. मी शक्यतो माझ्या मागे जो स्क्रीन आहे त्याच्यावर कराडमध्येच क्लास आहेत. त्यांनी मुंबईमध्येही प्लॅन करतायत क्लास सुरू करण्याचा. त्यांचे डिटेल्स माझ्या मागे स्क्रीनलाही लावण्याचा प्रयत्न करतो मी. आणि तुम्हाला वैयक्तिक जर त्यांची PDF वगैरे हवी असेल, त्यांची माहिती, माझ्या नंबरला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, नाहीतर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जावा. तिथे मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर अपलोड करण्याचा प्रयत्न करतो नक्कीच त्यांना विचारून. त्यांनी GISच्या क्लासेस घेतात. अतिशय उत्कृष्ट आणि चांगलं ज्ञान घेता येईल तुम्हाला त्यांच्याकडनं. सुभाष शेडगे नाव आहे त्यांचं. AGT GIS म्हणून क्लास आहेत त्यांचे कराडमध्ये. ते CAD ही घेतात, रिवेट घेतात, डिझाईन सॉफ्टवेअरही घेतात आणि प्लस GIS घेतात. ते स्वतः GISमध्ये एक्सपर्ट आहेत. त्यांनी महाराष्ट्राचे बरेचसे टेंडर घेतात. बरेचसे GIS मॅपिंग वगैरे, त्यांनी जिओ मॅपिंग वगैरे केलेलं आहे. त्याच्यामुळं मी त्यांना वैयक्तिक ओळखतो. मीही स्वतः त्यांच्याकडे शिकत आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. मी स्वतः त्यांच्याकडे शिकत आहे आत्ता. तर प्लीज ट्राय करा, कारण की माझे बरेचसे विद्यार्थी आहेत जे बघतात मला. त्याच्यामुळे मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, GIS लावण्याचा प्रयत्न करा. त्यांनी डिझाईन सॉफ्टवेअर घेतात, म्हणजे तुम्हाला 100 ठिकाणी जावं लागणार नाही. आणि मुंबई पुण्यामध्ये जर बघितलं तर आपण भरपूर प्राइजेस आहेत कोर्सचे. नाही म्हटलं तरी 70,000, 80,000 हजार आहे, जे सर्वसामान्यांना परवडत नाही आहे आणि नाहीच आहे परवडण्यासारखं. आणि आता तर लॉकडाऊन आहे, आईबापांनी तरी किती खर्च करावा करून शिक्षणावर. त्याच्यामुळं विचार करा ह्या गोष्टीचा. त्याच्या तुलनेमध्ये इथे जे कोर्सेस आहेत आपल्याला ते भरपूर कमी किमतीमध्ये भेटत आहेत. प्लस तुम्हाला देण्यात येणारा टाईम हा तुमच्यावर डिपेंड असणार आहे. असं नाही आहे की तुम्ही त्या बॅचच्या टायमिंगमध्ये यायचं. तुमची टायमिंग ॲडजस्ट होत नसेल, आमच्याकडनं तुम्हाला सहकार्य राहील, हा माझा शब्द राहिला तुम्हाला. त्याच्यामुळं प्रयत्न करा. कॉन्टॅक्ट मला केला तरी चालेल, सरांपर्यंत तुमचा मेसेज जाईल नक्की. सरांचा हे नंबर मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेनच व्हिडिओच्या शेवटी. आणि डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघण्याचा प्रयत्न करा एकदा. काही लिंक्स डिस्क्रिप्शनमधले उघडत नाही आहेत, ते एक्सपायर झालेले आहेत. तेही मी रिन्यू करण्याचा प्रयत्न करतो आणि पुढचे व्हिडिओही आणण्याचा प्रयत्न करेन मी नक्कीच लवकरात लवकर. जसे मला शक्य होईल वेळ देणं तसं नक्कीच व्हिडिओ आणेन मी. तरीही तुमच्या सहकार्य असंच लाभत राहू द्या. सबस्क्रायबर बेस वाढवा. होता होईल तेवढ्या लोकांपर्यंत माझे मेसेज पोहोचेल असं बघा, शेअर करू शकता तुम्ही मित्रांबरोबर. आणि वास्तू टिप्स वगैरे, तुम्हाला पेड कन्सल्टन्सी जर हवी असेल वास्तूसाठी, तुमच्या जागेमध्ये दोष असतील तर तेही आम्ही बघतो. वास्तू कन्सल्टन्सी आमची आहेच आहे. प्लस तुम्हाला पेड एस्टिमेट, बिल्डिंग ड्रॉइंग्स, डिझाईन्स हवे असतील, यू कॅन कॉन्टॅक्ट अस डायरेक्टली ऑन दी गिवन नंबर्स इन द डिस्क्रिप्शन. ओके, इतका वेळ दिलात तुमचा मनापासून आभारी आहे. आणि पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. तुम्ही 400 पार केले सबस्क्रायबर. असेच तुमचं सहकार्य लाभत राहू दे. धन्यवाद.